स्मित ऐकली ती नारायण नामाची ललकारी. आज राज करते राजे झोपला असा तर जागे बा. होय राजन हो. नेमकं माझ्या या अयोध्येत काय घडलंय आणि म्हणूनच आशाबुद नजरांचे शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडतायत. हे राजन, अरे तुझ्या राज्यात काही घडलेलं नाही. जे घडलं आहे ते उज्जैन नगरीत घडलंय रे. उज्जैन नगरीत घडलंय. उज्जैनीच्या साम्राज्यात असं काय घडलंय? अरे तुझा तो मित्र काय वीर पाहू याच्यावरती संकट राजन. उज्जैनी नरेश राजा वज्रबाहू आज संकटात आहे. असं कोणतं संकट राजा वज्रबाहूवर निर्माण झालंय? हे राजन, पराय शत्रुनी उपस्थित नाट्यरसिक नाईक दशावतार नाट्य मंडळ झरेबांब, नाईक दशावतार नाट्य मंडळ झरेबांब मालक सागर लक्ष्मण नाईक यांनी माझ्या कलागुणांचा गौरव बहुमोलाचं पारितोषिक दिले. नाईक दशावतार नाट्य मंडळ झरेबांब यांचे मनपूर्वक आभार म्हणून पारितोषिकाचा आनंदाने